सुद्धा नाव होतं. तर तुमच्या समोर मी ती दगड ही कविता सादर करतो आणि त्यानंतर होळीची कविता सादर करतो. आमच्या फाटक्या झोपडीपाशी होता एक दगड. बरं का, आमच्या फाटक्या झोपडीपाशी होता एक दगड, दिसाया काळाकुट्ट आणि थोडासा आबडधोबड. आमच्या फाटक्या झोपडीपाशी होता एक दगड, दिसाया काळाकुट्ट आणि थोडासा आबडधोबड. माय मला कवा वरडली, माय मला कवा वरडली, तर त्यावरच जाऊन बसायचो. माझं समद रडगाणं त्यालाच म्या सांगायचो. माय मला कवा वरडली, तर त्याच्यावरच जाऊन बसायचो. माझं समद रडगाणं त्यालाच म्या सांगायचो. माखलेला पाय, माखलेला पाय माझा त्याच्या अंगालाच घासायचो. माखलेला पाय माझा त्याच्या अंगालाच घासायचो आणि इथं तिथं पाहून हळूच त्यावरच मुतायचो. सांच्याला बाबा आला की त्यावरच बसून वाट मोकळे करून देई आपल्या आसवांना. आणि माझी माय त्याला बी लई धोपटायची कपडे धुताना. सांच्याला बाबा आला की त्यावरच बसून वाट मोकळे करून देई आसवांना. आणि माझी माय त्यावरच कपडे धोपटून त्याला लई धोपटायची, त्याला कपडे धुताना. एके दिवशी गावातली 4-5 मोठी लोक आली. एके दिवशी गावातली 4-5 मोठी लोक आली आणि देऊळ बांधायचं आहे असं सांगून आमची फाटकी लुगडं नेसलेली झोपडीच तोडून गेली. एके दिवशी गावातली 4-5 मोठी लोक आली आणि देऊळ बांधायचं आहे असं सांगून आमची फाटकी लुगडं नेसलेली झोपडीच तोडून गेली. जाता जाता त्यांनी दगुडका नेला, जाता जाता त्यांनी दगुडका नेला हे कुणाला बी नाही कळालं. जाता जाता त्यांनी तो दगुडका नेला हे कुणाला बी नाही कळालं. माझा माय बापाचा संसार मात्र अंधार आबाळ झालं. माझ्या माय बापाचा संसार मात्र अंधार आबाळ झालं. त्योच दगड, बरं का, त्योच दगड देव म्हणून होता मंदिरात नांदत. त्योच दगड देव म्हणून होता मंदिरात नांदत. म्या मात्र भर पावसात भिजत होतो त्याला पाहत. म्या मात्र भर पावसात भिजत होतो त्याला पाहत. पाहता पाहता मनी विचार आला, पाहता पाहता मनी विचार आला, इथं माणसातला माणूस दिसत नाही आणि दगडाला काय पुसतो. पाहता पाहता मनी विचार आला, इथं माणसातला माणूस दिसत नाही आणि दगडाला काय पुसतो. पुढच्या जन्मी मला दगडच कर, बरं का देवा, पुढच्या जन्मी मला दगडच कर, असे तो दगडालाच नवस बोलतो, दगडालाच नवस बोलतो.